लॉग इन करा मुंबईतक.in वर. सगळ्यात सुरुवातीला कुठले कुठले नवीन शब्द पिकअप केलेस मराठीतले? lot of fun words in Marathi. खूप कमी आहे. सुरुवातीला अवघड, हृदय स्पर्शी. अरे बापरे. माझी फेवरेट डिश इज वांग्याचं भरीत जळगाव स्टाईल. तुला सर्वांना मराठी भाषा दिन खूप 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 शुभेच्छा. हॅपी मराठी लँग्वेज डे. नमस्कार, आपण पाहताय मुंबई तक. माझं नाव कमलेश सुतार. मराठी भाषा गौरव दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. तुमचं, माझं आणि आपल्या सगळ्यांचं जितकं मराठी भाषेवरती प्रेम आहे, तितकंच ही भाषा न बोलणाऱ्या काही लोकांचं या भाषेवरती विशेष प्रेम आहे आणि त्यांचं प्रेम या भाषेच्या प्रसारासाठी नेहमीच कामी आलं आहे. डिजिटल युगात आपण आहोत आणि अशी काही माणसं आहेत की ज्यांनी डिजिटल विश्वामध्ये मराठीचा एक वेगळा डंका आपल्या प्रोडक्शनने केला आणि यातलं सगळ्यात महत्त्वाचं नाव आहे भाडिपा. भाडिपाच्या फाउंडर पॉला मॅग्लिन आज माझ्यासोबत आहेत गप्पा मारण्यासाठी. पॉलाशी आपण गप्पा मारणार आहोत. त्यांना विचारणार आहोत की त्यांनी भाडिपा मराठीत का केलं. पॉला स्वतः एक शो करते ज्याचं नाव आहे मिस मॅनर्स, जो खूप पॉप्युलर आहे डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये. मराठीत शो करते. अवघ्या 7 ते 8 वर्षात पॉलाने मराठी शिकलं आहे, आत्मसात केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, भलेही ती भाषा इतकी फ्लुएंटली तुमच्या माझ्यासारखी बोलत नसेल तरी तिने मराठी प्रोडक्शनसाठी एक खूप मोठी भूमिका सध्या ती भाडिपाच्या माध्यमातून करते. पॉलाशी आज आपण गप्पा मारणार आणि शक्यतो आपण त्या गप्पा मराठीत आणि कॅज्युअल आहे असंच करायचा प्रयत्न करतो. हो, सगळेच कॅज्युअल आहे. नमस्कार सगळ्यांना. तुमच्याकडनं सगळ्यात पहिले मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा प्रेक्षकांना. हो खरंच मराठी भाषा दिन खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद. बरं पॉला, किती वर्ष झाली खरं तर, म्हणजे भारतात येऊन किती वर्ष झाली आणि कसं सगळं हे जमून आलं? I came first to Chennai 8 years ago. Then came to Mumbai, then Pune, then Hyderabad to do research on the Indian film industry. And I discovered regional languages in India. I thought mostly Canada मध्ये सगळे Indians disease are Punjabi. बरोबर. So I thought, India was mostly Punjabi. Then coming directly to Chennai, I realized how diverse India is, and I discovered, Marathi cinema. I saw Nagraj Manjure's film Fanry. अच्छा. खूप कमाल सिनेमा आहे, अप्रतिम आहे. आणि I met Sarang, माझी partners, Sarang Sathi and Anusha Nandakumar, because we were working on a film. Sorry, I met Sarang Sathi and Anusha Nandakumar because we were working on a Hindi film being shot in Pune, which is about Purushottam, based on that. And so my first long stay in India was in Pune with Sarang and Anusha. Working on a film which is set in Marathi theatre world. So I met a lot of people in that project. Eventually, we decided to start a company together, and we wanted to make films and series and stuff. And then eventually Bhadipa happened. पण मग तू म्हणतेस की पंजाबी कल्चर एवढं तुला माहिती होतं कॅनडात राहून. सगळ्यात पहिले चेन्नईला आली, तिकडे रिजनल सिनेमा किंवा तिथल्या माध्यमांशी संपर्क आला. मग त्या माध्यमांमध्ये किंवा त्या भाषेत खरं तर का नाही करावं असं वाटलं, म्हणजे मराठी का? कारण in the process of staying in Pune, Sarang had a great idea for a film, a Marathi cinema, which we started writing together. Still we haven't made it. अजून झालं नाही. नाही, अजून झालं नाही. आणि in the process I learned a lot about Marathi गोष्ट, Marathi कथा आणि such amazing stories were coming from that. And Sarang and Anusha, they both they knew how to speak Marathi very well, and we decided we should tell the stories we want to tell in the language that they are set in. It didn't make sense. We were working on a film being shot in Pune, based in the world of Purushottam, but it was a Hindi
film, Hindi English. आय थिंक इट CRD ना, CRD होतं हो हो क्रांती कानडेचा. हो हो आणि we thought, you know, we should be making stuff in Marathi. And why not Marathi? Because everyone reads subtitles now. And you see, Marathi cinema, Marathi television shows, they're only being watched by Maharashtrians at that time. But international cinema, there's many Marathi films which have gone into festivals, and internationally people love them. For example, Court, that film. Oscar ला गेला कोट. Absolutely, and a fantastic movie. And why couldn't we do an amazing series, you know, like a Game of Thrones type of a production in Marathi, but the whole world will watch it. You know, we have the story of Chhatrapati Shivaji Maharaj. We have such amazing culture and history. Why can we not make something which internationally can be a big hit? So that was the seed of the idea, that, you know, we should do something big in Marathi. Then people will watch it. But we were young and no experience, no clout, no nothing. So when pitching to film studios, pitching to TV channels, no one would listen to us. So. पण मग पॉला, ही आयडिया म्हणून सगळं ठीक आहे, म्हणजे आपण म्हणतो एखादी डोक्यात कल्पना असते की आपण मोठं करूया, भव्य दिव्य करूया. पण मग ते करताना म्हणजे मी चल सारंग आणि अनुषा आय कॅन अंडरस्टँड की त्यांना मराठी येत होतं वगैरे, पण तो त्याची संस्थापक आहे, इम्पॉर्टंट पिलर ऑफ भाडीपा. पण मग हे करत असताना भाषाच जर समजत नसेल तर ते खूप अवघड जातं म्हणजे करायला. पण तू कसं म्हणजे कसं अडॅप्ट केलं त्या भाषेला, म्हणजे शिकलीस कशी, की सारंगनेच शिकवली की तेवढीच आली? हो, पहिले I was acting in one film called Pindadan. ओके. हां. आणि हे सिनेमा माझी कॅरेक्टर फिरंगी बाई आहे, पण सगळं मराठी समजते. हां, screwing up my Marathi terribly right now. जसं आता मराठी बोलते तसं त्या कॅरेक्टरला यायचं मराठी. हो हो हो. So my character understood and could speak fluent Marathi. At that time I didn't know anything. So I had to learn my dialogues, and in learning the dialogues, Sarang gave me one of these grammar books, Marathi grammar books. Learn Devanagari, A, I, U. देवनागरी येतं वाचायला येतं? हो, बऱ्यापैकी वाचू शकते. हो, slowly, but हे जे लिहिलं मागे ते वाचता येतं का? काय काय आहे? A, I, E, U, U. वा. उत्तम मराठी. हे तर अल्फाबेटचं, इथून शिकलं की सगळीच भाषा येते आईपासून. पण मग नाही, मग त्या ग्रामर बुकमधनं काय काय म्हणजे मराठी ग्रामरच शिकलीस की फक्त शब्द आणि इतरही गोष्टी, म्हणजे कारण तुम्ही कथानकाची म्हणजे तुझं इंटरेस्ट खूप सिरियस आहे सगळ्या गोष्टींमधला, म्हणजे फक्त काहीतरी प्रोडक्शन करायचं म्हणून नाही, तर भाषेतलाही इंटरेस्ट आहे तुझा? हो, I think it was important for me to learn it, especially once we started Bhadipa. Because the idea, like, we'll make Marathi language content for young Maharashtrians to enjoy and watch, was great. And we started doing it, and I realized everyone we're working with is speaking Marathi. And if I'm going to take the business seriously, I also need to improve on my Marathi. So at least through practice, I can understand most Marathi now, but I just haven't had the time to sit and study and learn how to speak properly. होईल ते, पण म्हणजे मला एक आठवत आहे, मागे मी एकदा असंच गुगलवरती सर्च करताना एक भाषण मला तुझं मिळत, आय थिंक टेड टॉकचं होतं की कसलं तुझं स्पीच होतं एक. हां, कॉन्व्हर्सेशन्स मुंबई. हां, तर त्याच्यात एक खूप गोष्ट मला जी व्यक्तिशा भावली. तू म्हटलं होतं की तुम्ही जेव्हा एखाद्या प्रांतात जातात तिथली भाषा तुम्हाला तुम्ही शिकायलाच पाहिजे ती भाषा, आणि तुम्ही शिकताय तर यू आर नॉट डुईंग अ फेवर ती भाषा शिकून. तर मला ते का तुला म्हणावं असं वाटलं? कारण it's this thing where, you know, if you were in Canada, you would not come up to me, start speaking Marathi and expect me to understand. Same thing, it should work in India. If I'm coming to India and I'm in your state, or, you know, even Hindi, I should at least know. I don't know. My Hindi is worse than my Marathi. But because I've spent so much time working in Marathi content, my Marathi is much better. But why should people expect me to speak anything other than Marathi or Hindi? It's mainly just this old, you know, colonialism coming in, teaching everyone to speak in English. English is the best language. English will take you international. English will
help you progress, that's fine, absolutely fine. And English is an important language, no doubt. But you should not be so surprised when someone comes and speaks Marathi, like, oh wow, look at what favor they are doing for us. It's not a favor, should just be basic courtesy, basic respect to try to learn. If I'm living here, then I should invest that much. पण महाराष्ट्रात आमच्या बऱ्याचदा असं बघायला मिळालं की बाहेर नेणारे म्हणजे महाराष्ट्रातलं जे देशांतर्गत मायग्रेशन होतं, वेगवेगळ्या प्रांतातून येतात ना, तिथे भाषा त्यांनी शिकली पाहिजे असा नेहमी महाराष्ट्रात एक पॉलिटिकल आग्रह राहिलेला आहे. पण जेव्हा पॉलासारखी काही मंडळी असतात जेव्हा ती सांगतात, खरं तर आपण एक मराठीत म्हणा ना की कान टोचले पाहिजे सोनारानेच, तर पॉलाने ही सांगितली गोष्ट. पॉला मुळात भारतीय पण नाही, ती कॅनडातनं आली आणि तिने ती भाषा खरं तर आत्मसात केली आणि त्या गोष्टींबाबत खरं तर सांगते खूप महत्त्वाचं आहे सगळ्यांसाठी. सो पॉला, आता थोडंसं मला विचार की भाषा शिकलीस, पण मग कुठले कुठले शब्द तू पिकअप केले, सगळ्यात सुरुवातीला कुठले कुठले नवीन शब्द पिकअप केलेस मराठीतले? खूप कमी आहे. सुरुवातीला. आता तर तुला बऱ्यापैकी वोकॅब्युलरी वाढली असेल आता, म्हणजे व्हॉट आर द इनिशियल वर्ड्स दॅट यू पिक्ड अप? नमस्कार वगैरे नाही, म्हणजे त्याच्या व्यतिरिक्त अवघड, हृदय स्पर्शी. अरे बापरे. थोडक्यात अप्रतिम. तो मगाशी तुम्ही वापरला. Fun words, lot of fun words in Marathi. I have to think about what other ones I mean, I know plenty, but पण फक्त मराठी म्हणजे भाषात आत्मसात केली की अजून काही गोष्टी, मराठी स्वयंपाक आहे, मराठी फूड आहे? कारण ते तुम्ही एक वेगळा शो पण करतात भाडुपावरती, खाण्याबाबतचा शो आहे माझ्या मते, की मराठी फूड किंवा एक याच्याबद्दलचा? खूप आवडलं मराठी फूड. माझी फेवरेट डिश इज जळगावचा भरीत. वांग्याचं भरीत जळगाव स्टाईल. हो हो, खूप स्पायसी आणि पालेभाजी आणि भाकरी. वा, अमेझिंग. जळगावला गेलीस कधी? तिकडेच खाल्लंय की इथे खाल्लं जळगाव? ऍक्च्युली मला शिकले युट्यूबवर. अच्छा, पण बनवायला शिकलीस? हो. बनवता येतं भरीत? वा वा, ही आपल्याकडे खरंच खूप मोठी गोष्ट. पॉला वांग्याचं भरीत बनवते, ते पण जळगाव स्टाईलने. त्याच्यासोबत कळणाची भाकरी पण खायची, ती खूप चांगली असते. जळगावचं वांग्याचं भरीत आणि कळणाची भाकरी. कळणा इज बेसिकली मिक्स ऑफ ऑल फ्लॉर्स, बाजरा, ज्वार, असं सगळ्यांचं मिक्स असतं. उत्तम लागतं ते. बरं पॉला, अजून मला खरं तर या गोष्टी की मराठीमध्ये प्रोडक्शन करत असताना, म्हणजे फक्त तुम्ही जी मराठीमध्ये प्रोडक्शन केलं नाही, एक कलोक्युअल स्टाईल जी नाही, इथला तरुण जी भाषा बोलतो, भाडीपाचं बहुतेक सगळंच तुमची टॅगलाईन आहे ना, कॅज्युअल आहे, तर सगळं तुम्ही या पिढीचं त्यांच्याशी रिलेट होणारी क्लिष्ट मराठी नाही तर ती अवघड मराठी तुम्ही वापरत नाही. पण मग हे करत असताना बऱ्याचदा भाषिक जे काय म्हणतो आपण, जे ग्रामर नाझीज असतात, त्यांचं असं म्हणणं असं की अरे बापरे ही कुठली भाषा वगैरे, असं कुठला अडचण तुम्हाला झाली का करताना, की भाषेत अडकायचं नाही, त्याच्या पलीकडे जाऊन एक वेगळा हे तयार करायचं? नाही, खूप नाही. आय मीन ऑफकोर्स आय नो अबाउट इट. You know who gets it a lot is Mithila Palkar. Because I'm foreign, I have that excuse, माझं मराठी खराब आहे. पण I think Maharashtrians get a lot of flack. I don't get too much, but even Bhadipa, sometimes some people comment things, but it's mostly positive. So why focus on? मग हे सगळं करायचं मिस मॅनर्स कसं घडलं? म्हणजे ते म्हणजे तू आधी तर पडद्यामागेच होती, मग आता प्रत्यक्ष कॅमेऱ्यासमोर येऊन कॅमेऱ्याच्या मागून कॅमेऱ्याच्या समोरून एक शो करायचा, तोही मराठीत, ते कसं झालं सगळं? म्हणजे I thought it would be kind of funny, to have a English guy who's instructing in Marathi bad table manners, how to not do things, and this came from his real mismanners, खरं mismanners आहेत. हो, आणि when I was growing up, she taught table manners, etiquettes, how to use knife and fork, all of that. Okay. And when I was a kid, my mom made me watch her videos. So I had this angst, what is this etiquette, schmetiquette, I don't like it. I didn't like it at all. I'm very much happy to sit and do whatever, eat with my hands, all of this is fine. But this British style etiquettes, I have a big problem with. So I wanted to make fun of it, and I also, मी थोडं
पगली है थोड़ा. So I wanted to do something little crazy, get out that weird side of my personality. And I mean, Miss Manners is scripted. There's a teleprompter, so I learn the script and I do it in front of the camera. But I mean, I wish my Marathi was that good speaking. But yeah, we just wanted to have some fun and make fun of these norms and have some fun. Me being Firang and speaking Marathi, why not? त्याच्यात काही कॅच फ्रेज आहेत का मिस मॅनर्सच्या ज्या आता मराठीतल्या आठवत आहे? I don't know catchphrase. I don't think. Just like no, namaskar, me Miss Manners. आज शिकूयात काही नवीन गोष्टी. और पॉला आता मला ना थोडक्यात ह्या खरं तर हा एक थोडासा फन एलिमेंट मला याच्यात ठेवायचा होता की मला काय भाषा तपासायची नाही, पण मला काही इतकं तुम्ही मराठीत सगळ्या गोष्टी कॉन्टेंट करतात तर काही मराठी म्हणी मी आणल्यात. मला तुझं मराठी थोडंसं इतक्या लोकांसोबत सारंग बिरंग सारख्या पुण्यातल्या लोकांसोबत राहतेस, पण पुणेरी पाट्या बिट्या कधी बघितल्यास की नाही? हो. कुठली पुणेरी पाटी आठवते? कुठली पुणेरी पाटी? Like don't park your car here or we'll puncture the tires and all that kind of. एखादी मराठीतली आठवते का पाटी कुठली? Marathi I can't remember. बरं, आता मी काही म्हणी आणल्यात म्हणजे मराठीतल्या या म्हणी आहेत, तर ह्याची क्लोजेस्ट जाणारी कुठली इंग्रजी म्हण आठवते का मला सांगायचं? आपण बघूया. आता ही मराठीतली म्हण पहिली मी सांगतो, तुम्हाला इंग्लिशमध्ये ती ट्रान्सलेट करायची, मग त्याच्या जवळ जाणारी कुठली इंग्रजीतली म्हण. ओके, तर पहिली म्हण माझी आहे करावे तसे भरावे. I have no idea. This is simple. करावे and भरावे is, what do you get in return? You reap what you sow. Exactly. As you sow, so shall you reap. Okay. You're very close. आता हात, हात. हात. टाळी. टाळी. Okay, so this is एका हाताने टाळी वाजत नाही. You can't clap with one hand, so it takes two to tango. Okay, yeah, well, that's very good. It takes two to make a quarrel. That's close. Good. So claps for Paula. Yay! See, all of this is, I don't even know the English proverbs. I don't know the English translations of this even. How will I figure पण ठीक आहे, तरी सुद्धा बऱ्यापैकी उत्तर पॉलाने आपल्याला खरं तर दिलेत आजच्या ह्या सगळ्या. हा छोटासा खरा आमचा प्रयोग होता. मला का तुमची भाषा तपासायची नव्हती, पण किती या भाषेत तुम्ही समरस झालात ना, तू ह्या भाषेत किती स्वतःला इन्व्हॉल्व करून घेतलंस, यासाठी खरं तर आम्हाला हा प्रश्न विचारायचा होता. पण पॉला, सगळ्यात शेवटी मला हे विचारायचं, आता मराठीमध्ये तुम्ही जम बसवलं म्हणजे भाडीपा आजच्या तारखेला सर्वाधिक तरुणांच्या मनात उतरलेला एक डिजिटल चॅनल. म्हणजे काही वर्षांपूर्वी अशी कल्पनाही करू शकत नसेल कोणी की डिजिटल प्रोडक्शनमध्ये इतका तरुणांचा प्रतिसाद मिळेल. म्हणजे जी पिढी मराठीतल्या सासू सुनांच्या सिरियल बघत नव्हती ती डिजिटलला येऊन खरं तर भाडीपाचा सगळा कॉन्टेंट बघते. पण आता पुढे काय, व्हॉट इज द वे अहेड? तू पुढे काय प्लॅन्स आहेत? पुढे 2-3 सिरीज आहे. मोठा फिक्शन सिरीज OTTवर आणि एक छोटासा सिरीज भाडीपा यूट्यूबवर आणि एक हिंदी सिरीज चालेल रॅडिकल नावाचं, आणि सारंग अँड अनुषा they're co-directing that show. I think that with Bhadipa we want to keep branching out. So now we've just released a song called Sui Sui, made by A.V. Prafulla Chandra, and it's an amazing Marathwada based song and music video. Acha. It's fantastic, and A.V. has done a great job. He's written, sung, composed and directed this video. And there's so much talent in Marathi music. We would love to explore Marathi music industry also. We want to get more, I mean, Bhadipa will soon hit 1 million subscribers, so we also have a show coming on Bhadipa's YouTube channel, fiction series, which will be coming out in April. So a lot of things are underway. We'll just have to wait and have some patience for it to become public. मराठी भाषा शेवटी सगळ्यात शेवटचं एक वाक्य जाताना प्रेक्षकांना, मराठी प्रेक्षक जे तुम्हाला बघतात, जे तुमचे फॅन आहेत भाडीपावचे आणि तुझेही जे फॅन आहेत, त्यांना मराठी भाषा गौरव दिनानिमित्त काय सांगशील? आपल्या भाषेवर प्रेम करण्याबद्दल काय सांगशील? I mean, they call it a mother tongue because it's what you speak at home, and it's the language which is closest to your heart. And I think that when you watch content, you always want to see actors, storytellers doing it in the language closest to the heart of the story.
audience can watch anything if it's got subtitles, if it's dubbed in another language. But for the actors, for the directors, for everyone involved in making that content, I think it just makes sense for it to be in the mother tongue of those characters. It needs to be rooted. I think the more rooted you go with your content, the more global it can reach. Because things will always translate if the heart of the story is there. Reaches your heart. Yeah. If you, say, take a Marathi story and you make it in Hindi, the heart will get lost in the language. But if you do it in Marathi, then it'll stay and it'll be हृदयस्पर्शी. हृदयस्पर्शी. तर मित्रांनो, आज आपण पॉला मॅग्लिनशी खरं तर खूप मनमोकळ्या गप्पा मारल्या आणि सगळ्यात महत्त्वाचा जो थॉट आहे, तो विचार आहे की भाषेवर तुम्ही प्रेम करा आणि भाषेतला कॉन्टेंट खरं तर आणताना जी गोष्ट पॉलाशी गप्पा मारण्याचा उद्देशच खरं तर हा होता की कोणीतरी या भाषेवरती, त्या भाषेच्या प्रेमापोटी, म्हणजे भारतात तिने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगितली ती खरं तर तुमच्यातल्या किती लोकांना माहीत असेल, मलाही माहीत नव्हती. ती जेव्हा भारतात आली, कॅनडासारख्या एका देशात जिथे सर्वाधिक खरं तर पंजाबातनं जाणारा समुदाय तिथे राहतो. भारत म्हणजे केवळ पंजाब असं वाटत असताना मराठी भाषेची ओळख होणं आणि नंतर त्या भाषेवरती इतकं प्रेम होणं आणि त्या भाषेत आज एक सक्सेसफुल मॉडेल त्यांनी तयार केलं आहे. खरं तर खूप गोष्ट अभिमानाची आहे. आणि आपण मराठी भाषा गौरव दिनानिमित्त ज्या आपण वेगवेगळे आज कार्यक्रम आपण केले, त्यातला खरंच एक महत्त्वाचा टप्पा आहे. कारण डिजिटल विश्वात आपण नवीन नवीन प्रयोग बघतो आहे आणि खरंच गेल्या काही वर्षातला सगळ्यात यशस्वी प्रयोग भाडीपा राहिला आणि त्याच्या मागचा एक चेहरा भारतीय नाही, मराठी नाही, पण मराठी भाषेवर तुमच्या माझ्या इतकंच प्रेम तिचं आहे. म्हणून पॉलाशी आपण आज मनमोकळ्या गप्पा मारल्या. पॉला, खूप खूप धन्यवाद मुंबई तकशी गप्पा मारल्याबद्दल. हे मराठीत सांगतोय. तर पण पॉलाचं मराठी इथे आपल्याला चेक करायचं नाही, पण तिचं आपण कमिटमेंट बघितलं त्या भाषेबद्दल किती. यासारख्याच अनेक इंटरेस्टिंग गप्पा, इंटरेस्टिंग चर्चा आम्ही मुंबई तकवर आपल्यासाठी घेऊन येत राहू. आपण बघत राहा मुंबई तक. मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ट्विटर आणि फेसबुकवरती फॉलो करा आणि ताज्या बातम्यांसाठी, घडामोडींसाठी लॉग इन करा mumbaitक.in वर. धन्यवाद. लॉग इन करा mumbaitk.in वर.